जिस प्रकार से ये प्रोग्राम की शुरुआत होती है, ये दिखाता है कि हमारी जो जड़ें हैं, जहाँ से हम निकले हैं, हम अभी तक उनके साथ जुड़े हुए हैं और यही हमारी पहचान है। इन चीज़ों को हम छोड़ नहीं सकते। जितना मर्जी हम तरक्की कर लें, नई चीज़ें आ जाएं, पर हम क्या हैं, हमारी धरोहर क्या है, हम कहाँ से निकले हैं, वो तो हमेशा हमारे साथ रहेगी और उसको हमको प्रिजर्व करना ही करना है। एक बरो राजकारणी, एक बरे नेतृत्व सांभाळपी गोयचो मुख्यमंत्री की ज्या 5 वर्षां विधानसभेन मनोहर पर्रीकरा कडल्यान कितलेशेच गोष्टी आम्ही शिकल्या, आम्हीच न्ही पूण त्या काळांत जितले आमदार जावन गेले किंवा आसात ते बरेचशे त्यांच्या कडल्यान शिकलेले आसात। असो नेतो आसप ही काळाची गरज आसा। आम्ही दिवचलकार देवा कडेन मागणे करया। या पथग्रामातल्या संबंध देवदेवताकडे आणि गोयच्या देवदेवताकडे मागता की देवान त्यांच्या प्रकृतीत सुधारणा हाडची। विरोधक म्हणून कदाचित आम्ही त्या वेळाचेर विरोधाने उलयले आसात, पण सत्ताधारी आसा थंय विरोधक आसपाकच जाय। कला आणि संस्कृती त्याचप्रमाणे महिला सशक्तीकरण आणि युवा शक्ती चालना असो उद्देश बाळगून दिवचल बचाव अभियान हेंच्यांनी या पथग्राम महोत्सवाचे आयज आयोजन केलेले आसा। आमच्याकडे दिवचलकारांकडे असे कलाकार आहात ज्यांच्यांनी कला आणि संस्कृती ह्या दोन्ही गोष्टींनी मोठे नाव मिळवलेले आसा। त्यामुळे कलेची आंगा घडये वेगळी वेगळी आसपाक शकतात। तातूंत भितर चित्र आसा, शिल्प आसा, वेगळे वेगळे प्रकार आसात, नाट्य आसा, संगीत आसात आणि म्हाका दिसता बिचोलकर तर संगीत आणि नाट्य क्षेत्रांत भरभरून तांचें योगदान आसा।